नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे। कोकणातल्या जत्रा आणि मालवणी खाजं यांचं वेगळं असं एक नातं आहे। मालवणी माणूस जत्रेस गेला की हमखास खाजं घरी घेऊन येतो। तर हे मालवणी खाजं घरी कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत। मालवणी खाजा बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या बेसन म्हणजे चण्याचं पीठ, 1 चमचा काळे तीळ, 1 चमचा किसलेलं आलं, हे बेसन आणि गूळ मी या वाटीच्या मापाने घेतलं आहे। एका फोडणीच्या भांड्यामध्ये या चमच्याच्या मापाने 2 चमचे तेल मी घेतलं आहे। हे तेल आता आपण कडकडीत गरम करून या पिठामध्ये घालणार आहोत। आता हे पीठ चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आपण जे पिठामध्ये तेल घातलं आहे ते अशा प्रकारे सर्व पिठाला व्यवस्थित लावून घेऊया। त्यामुळे आपण जो खाजा बनवणार आहोत तो खुसखुशीत होतो। पिठाचा असा गोळा वळता येतोय म्हणजे तेल पिठाला सगळीकडे व्यवस्थित लागलं आहे। आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मध्यम मळून घ्यायचं आहे, म्हणजे फार घट्ट नाही आणि फार मऊ नाही। पीठ मळून झाल्यावर पिठावर झाकण ठेवून 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊया। चकलीच्या भांड्याचा वापर करून अशा प्रकारची जाळी वापरून आपण खाज्यासाठी मोठे मोठे शेव तळून घेणार आहोत। त्यासाठी चकलीच्या साच्याला आतून तेल लावून घेऊया। त्यानंतर पिठाचा लांबट गोळा करून साच्यामध्ये भरून घेतला। कढईतील तेल तापल्यानंतर आता आपण हे शेव मध्यम आचेवर तळून घेणार आहोत। शेव तळताना दोन्ही बाजूंनी आलटून पालटून सोनेरी रंगावर तळून घ्यावे। इथे आपले सर्व शेव तळून झाले आहेत। आता आपण गॅसवर एक भांडं ठेवलंय, त्या भांड्यामध्ये गूळ घालून घेऊया। आता या गुळामध्ये अजिबात पाणी न वापरता हे गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं आहे। त्यासाठी मंद आचेवर हा गूळ सतत ढवळायचा आहे। तीन ते 4 मिनिटांमध्ये गुळामधले सगळे खडे विरघळून जातात आणि हा गूळ पूर्णपणे मेल्ट होतो। आपल्याला इथे पाक बनवायचा नाहीये, त्यामुळे गूळ असा पूर्ण पातळ झाला की यामध्ये काळे तीळ आणि किसलेलं आलं घालून घेऊया। आल्यामुळे खाज्याला फार छान असा स्वाद येतो आणि चवही येते। तीळ आणि आलं गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तळलेले शेव पूर्ण गार झाले, त्यानंतर मी त्याचे लांबट असे तुकडे करून ठेवले आहेत। हे तुकडे आता आपण या गुळामध्ये घालून घेणार आहोत। आता इथे मी गॅस ऑफ करून टाकला आहे। आपल्याला आता गूळ आणि शेव पटापट मिक्स करायचे आहेत, कारण हा गूळ लगेच सुकायला सुरुवात होते। त्यासाठी आता मी हे सर्व एका परातीमध्ये ओतून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। इथे हे गूळ ओलं असेपर्यंतच त्याचं शेवेवर कोटिंग करता येतं आणि हे असंच एका ठिकाणी राहिलं तर त्याचा एका ठिकाणी घट्ट गोळा तयार होतो। म्हणून गूळ पूर्ण वाळेपर्यंत आपल्याला हे खाजं ढवळायचं आहे।
इथे तुम्हाला दिसेल की गूळ सुकून मस्त असं खाजं तयार झालं आहे। मालवणी खाजं छान खुसखुशीत झालंय आणि त्यावरती गुळाचं कोटिंग पण व्यवस्थित झालंय। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा।